Hello everyone. So today we are going to start with our new unit, that is adrenergic drugs. So first of all, see what is meant by adrenergic drugs. So adrenergic drugs means what? The drugs which are show similar action or similar pharmacological effect like adrenaline and noradrenaline. ॲड्रेनर्जिक ड्रग्ज म्हणजे काय? तर असे ड्रग की जे काय करतात, तर बाबा ॲड्रिनॅलिन आणि नॉर ॲड्रिनॅलिन या दोन केमिकलसारखी किंवा या दोन ॲक्च्युली न्यूरोट्रान्समीटर आहेत. या न्यूरोट्रान्समीटरसाठी जे सारखीच जे ॲक्शन दाखवतात त्या ड्रगना म्हटलं जातं ॲड्रेनर्जिक ड्रग्ज. सो ॲड्रिनॅलिन आणि नॉर ॲड्रिनॅलिन काय आहेत? तर ही दोन आहेत न्यूरोट्रान्समीटर. सो आपल्या नर्वस सिस्टीमचे दोन टाईप्स आहेत. देर आर टू टाईप्स ऑफ नर्वस सिस्टीम. वन इज द सेंट्रल नर्वस सिस्टीम अँड अनदर वन इज द ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम और ऑटोनॉमस नर्वस सिस्टीम, ज्याला आपण म्हणतो CNS आणि ANS. आता त्यातली CNS आहे त्याच्यामध्ये काय काय असतात, तर आपली स्पायनल कॉर्ड असते आणि ब्रेन असतं. पण ही जी ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम आहे ती काय करते? बॉडीच्या अदर ॲक्टिव्हिटी आणि व्हायटल सेंटर आहेत त्यांना काय करते? कंट्रोल करते. सो दिस ANS जी आहे ती पुन्हा दोन टाईपमध्ये डिवाईड केली गेलेली आहे. ANSचे काय आहेत? ऑटोनॉमस नर्वस सिस्टीमचे पुन्हा दोन टाईप्स आहेत. कोणते? पॅरासिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टीम अँड सिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टीम. आता त्यातली जी सिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टीम जी आहे, कोणाची? ऑटोनॉमस नर्वस सिस्टीमची. ANSची जी सिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टीम आहे ती काय करते? तर ॲड्रिनॅलिन आणि नॉर ॲड्रिनॅलिन हे दोन न्यूरोट्रान्समीटर रिलीज करते. ॲक्च्युली तीन करते सिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टीम: ॲड्रिनॅलिन, नॉर ॲड्रिनॅलिन आणि डोपामाइन. आणि हे तीन न्यूरोट्रान्समीटर रिलीज करता हे तीन न्यूरोट्रान्समीटर रिलीज करताना ती काय करते? तर जे काही हे आहेत न्यूरोट्रान्समीटरचे ॲड्रिनॅलिन आणि नॉर ॲड्रिनॅलिन हे आपले व्हायटल ऑर्गन जे आहेत किंवा इनव्हॉलेंटरी सिस्टीम जे आहेत, मग कार्डियक सिस्टीम असेल, सर्क्युलेटरी कार्डियक म्हणजे कार्डियक सेंटर किंवा सर्क्युलेटरी सिस्टीम असतील, मग त्याच्यामध्ये हार्ट, ब्लड वेसल, रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये लंग्स, अशा इनव्हॉलेंटरी आणि व्हायटल ऑर्गनला ती कंट्रोल करते. सो त्या ह्या ॲड्रिनॅलिन आणि नॉर ॲड्रिनॅलिन सारखी ॲक्शन जे ड्रग दाखवतात त्यांना म्हटलं जातं ॲड्रिनर्जिक ड्रग्स. देन द पार्ट ऑफ नर्वस सिस्टीम विच कंट्रोल द ॲक्टिव्हिटी ऑफ इनव्हॉलेंटरी ऑर्गन्स. नर्वस सिस्टीमचा असा पार्ट की जो काय करतो? कोणाच्या ॲक्टिव्हिटी रेग्युलेट करतो? इनव्हॉलेंटरी ऑर्गनच्या. इनव्हॉलेंटरी ऑर्गन म्हणजे काय? अनैच्छिक ऑर्गन की दे डू नॉट अंडर कंट्रोल ऑफ अवर विल पॉवर. आपल्या विल पॉवरच्या अंडर कंट्रोलमध्ये ते नसतात. अशा ऑर्गनला काय म्हटलं जातं? इनव्हॉलेंटरी ऑर्गन्स म्हटलं जातं. सो अशा इनव्हॉलेंटरी ऑर्गन्सला जी सिस्टीम कंट्रोल करते त्या सिस्टीम्सला काय म्हटलं जातं? ऑटोनॉमस नर्वस सिस्टीम किंवा ANS म्हटलं जातं. मग असे इनव्हॉलेंटरी ऑर्गन कोणते आहेत? लाईक एक्झाम्पल हार्ट आहे आपलं, ब्लड वेसल्स आहेत, त्याच्यानंतर आपल्या ब्रॉन्क्युल्स आहेत. ब्रॉन्क्युल्स आहेत आपली जे ट्रकियापासून पुढे निघालेले, त्याच्यानंतर स्मूथ मसल्स आहेत आपले. सो असे इनव्हॉलेंटरी ऑर्गनला कंट्रोल करणाऱ्या सिस्टीमला काय म्हटलं जातं? ऑटोनॉमस नर्वस सिस्टीम किंवा ANS असं तिला काय केलं जातं? म्हटलं जातं. देन धिस ANS कन्सिस्ट ऑफ टू डिव्हिजन. ह्या ANSमध्ये काय असतात? दोन डिव्हिजन असतात. कोणत्या दोन डिव्हिजन? तर त्या म्हणजे पॅरासिम्पॅथॅटिक आणि सिम्पॅथॅटिक डिव्हिजन. कोणत्या दोन डिव्हिजन असतात? पॅरासिम्पॅथॅटिक डिव्हिजन अँड सिम्पॅथॅटिक डिव्हिजन. दोन डिव्हिजन असतात, पॅरासिम्पॅथॅटिक अँड सिम्पॅथॅटिक डिव्हिजन्स. देन ॲड्रिनर्जिक ड्रग्स आर ऑल्सो कॉल्ड ॲज सिम्पॅथोमायमेटिक्स. सिम्पॅथोमायमेटिक्स का म्हणतात? तर सिम्पॅथॅटिक सिस्टीम जी आहे तिला मिमिक करतात. मिमिक म्हणजे काय? तर ते मिमिक्री करणे. मिमिक म्हणजे काय? मिमिक्री म्हणजे काय? हुबेहूब जशीच्या तशी नक्कल करणं. जसा तो समोरचा करतो आहे तशी त्याच्यासारखीच कृती किंवा ॲक्टिव्हिटी ॲक्शन आपण करणं, त्याला मिमिक्री म्हणतो आपण. सो हे जे ॲड्रिनर्जिक ड्रग काय करतात? सिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टीम जी आहे आपली तिला काय करतात? मिमिक करतात, सिमिलरली तिला फॉलो करतात. म्हणून या ॲड्रिनर्जिक ड्रगला दुसरं नाव काय आहे? सिम्पॅथोमायमॅटिक्स. विच एक्झर्ट देअर ॲक्शन सिमिलर टू दोज ऑप्टेन फ्रॉम स्टिम्युलेशन ऑफ सिम्पॅथॅटिक ऑर ॲड्रिनर्जिक नर्व स्टिम्युलेशन. सो ते काय करतात? सिमिलरली त्या सिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टीमसारखी ॲक्शन काय करतात? ते फॉलो करतात. म्हणून त्याच ॲड्रिनर्जिक ड्रग्सला काय म्हटलं जातं? सिम्पॅथोमायमॅटिक्स म्हटलं जातं. सो द पार्ट ऑफ नर्वस सिस्टीम विच कंट्रोल द ॲक्टिव्हिटी ऑफ इनव्हॉलेंटरी ऑर्गन्स लाईक हार्ट, ब्लड वेसल्स, ब्रॉन्क्युल्स,
स्मूथ मसल इज नोन ॲज ऑटोनॉमस नर्वस सिस्टीम. त्यालाच काय म्हटलं जातं, दुसरं नाव म्हणजे ऑटोनॉमस नर्वस सिस्टीम. ओके, दिस ऑटोनॉमस नर्वस सिस्टीम इज कन्सिस्ट ऑफ 2 पार्ट. वन इज द पॅरासिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टीम, ज्याला आपण PNS म्हणतो, आणि सिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टीम, ज्याला आपण म्हटलो SNS. देन ॲड्रेनर्जिक ड्रग्स आर सिम्पॅथोमायमेटिक्स agent which exert their action similar to those obtained from stimulation of sympathetic or adrenergic nerve stimulations. Okay, then what is adrenergic nervous system? ही ॲड्रिनॅलिनला कंट्रोल करणारी हे ॲड्रेनर्जिक नर्वस सिस्टीम काय आहे, तर ॲड्रेनर्जिक नर्वस सिस्टीम इज ग्रुप ऑफ ऑर्गन. ओके, ॲड्रेनर्जिक नर्वस सिस्टीम काय आहे, तर असा एक ग्रुप ऑफ ऑर्गन्स आहे. त्याच्यामध्ये ऑर्गन्स असतात काही, त्यानंतर नर्व्स इन विच ॲड्रेनॅलिन ऑर नॉर ॲड्रेनॅलिन आर रिलीज ॲज अ न्यूरोट्रान्समीटर. ओके, असा एक ऑर्गनचा आणि नर्वचा ग्रुप आहे की ज्याच्या थ्रू काय केलं जातं, तर ॲड्रेनॅलिन आणि नॉर ॲड्रेनॅलिन काय केलं जातं, रिलीज केलं जातं. त्याला म्हटलं जातं ॲड्रेनर्जिक नर्वस सिस्टीम. देन दिस ॲड्रेनर्जिक नर्व रिलीज न्यूरोट्रान्समीटर. ही जी ॲड्रेनर्जिक नर्वस सिस्टीम आहे ती काय करते, तर न्यूरोट्रान्समीटर काय करते, रिलीज करते. ओके, मग असे न्यूरोट्रान्समीटर कोणते आहेत, नॉर ॲड्रेनॅलिन आहे, त्याच्यानंतर ॲड्रेनॅलिन आहे, डोपामाइन आहे, आणि त्याचे वेरियस इफेक्ट्स आहेत. ओके, सो ती ॲड्रेनर्जिक नर्वस सिस्टीम आहे किंवा सिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टीम जी आहे ती काय करते, 3 प्रकारचे न्यूरोट्रान्समीटर रिलीज करते. कोणते 3 प्रकारचे न्यूरोट्रान्समीटर, जस्ट वेट, देर इज अ टेक्निकल एरर. 3 प्रकारचे न्यूरोट्रान्समीटर ती रिलीज करते. कोणते 3 प्रकारचे न्यूरोट्रान्समीटर आहेत, तर ॲड्रेनॅलिन आहे, नॉर ॲड्रेनॅलिन आहे, त्याच्यानंतर डोपामाइन आहे. ओके, सो दिस ओवरऑल कॉल्ड ॲज ॲड्रेनर्जिक नर्वस सिस्टीम. देन व्हॉट इज ॲड्रेनर्जिक ड्रग्स. ओके, in the just we see general introduction, the drugs that produce similar effect to those produced by sympathetic nervous system, hence they are also called as sympathomimetic drugs. ॲड्रेनर्जिक ड्रग्ज म्हणजे काय, तर बाबा ॲड्रेनॅलिन आणि नॉर ॲड्रेनॅलिन सारखे इफेक्ट जे प्रोड्यूस करतात ते ॲड्रेनर्जिक ड्रग्स. आता ॲड्रेनॅलिन आणि नॉर ॲड्रेनॅलिन कोण रिलीज करतं, तर ANS रिलीज करते, ऑटोनॉमस नर्वस सिस्टीम. ऑटोनॉमस नर्वस सिस्टीममध्ये ॲड्रेनॅलिन आणि नॉर ॲड्रेनॅलिन कोण रिलीज करतं, तर बाबा सिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टीम करते. म्हणून हे ॲड्रेनर्जिक ड्रग काय करतात, जशी सिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टीम ॲक्ट होते तसे ते ॲक्ट होतात. म्हणून त्या ॲड्रेनर्जिक ड्रग्जला दुसरं नाव काय दिलं आहे त्यांनी, सिम्पॅथोमायमेटिक्स. So it may refer to something which is susceptible to epinephrine or similar substances as biological receptor, especially adrenergic receptor. ॲड्रेनर्जिक ड्रग्स काय करतात आपले, सेम जसे ॲड्रेनॅलिन आणि नॉर ॲड्रेनॅलिन बायोलॉजिकल ॲड्रेनर्जिक रिसेप्टरला जाऊन ॲक्ट होतात. कुठलंही न्यूरोट्रान्समीटर हे रिसेप्टर थ्रू ॲक्ट होतं. सो आपले ड्रग्ससुद्धा काय करतात, त्या ॲड्रेनर्जिक रिसेप्टर थ्रू काय होतात, ॲक्ट होतात. A great number of drugs available which can affect adrenergic receptor. असे वेरियस ड्रग्स आहेत ते काय करतात, ॲड्रेनर्जिक रिसेप्टरला अफेक्ट करतात. असे कोणते आहेत, मग डोपामाइन आहे, नॉर ॲड्रेनॅलिन आहे, ॲड्रेनॅलिन आहे, आणि आयसोप्रिनॅलिन्स आहेत. ओके, देन व्हॉट इज द फार्माकोलॉजिकल ॲक्शन्स ऑफ दिस ॲड्रेनर्जिक ड्रग्स. ओके, हे जे ॲड्रेनर्जिक ड्रग्ज आहेत त्यांची फार्माकोलॉजिकल ॲक्शन्स काय आहेत, कशा पद्धतीने ते ॲक्ट होतात, हे जे ॲड्रेनर्जिक ड्रग्ज आहेत आपले ते. तर सो दिस ॲड्रेनर्जिक ड्रग्ज आर स्पेसिफिकली ॲक्ट ऑन कार्डियक सेंटर. सो इट मे अफेक्ट अवर हार्ट रेस्पिरेटरी सिस्टीम्स. ओके, सो इट इन्क्रीज हार्ट रेट. सो आपला जो हार्ट रेट आहे तो ॲड्रेनॅलिनमुळं वाढतो. म्हणून जेव्हा आपण घाबरतो किंवा अचानक एखादी गोष्ट आपल्या समोर येते, समजा आपण बाईक चालवतो आणि बाईक चालवता आपलं पाठी बसलेल्या मित्राशी बोलत चाललेलो आहोत आणि अचानक समोरून गाडी आली आपल्या, तर तो कट मारतो आपण. पण तो कट मारताना एक थोडीशी आपल्याला अचानक भीती वाटते की बाबा किंवा बाईक स्लिप होता आपली सावरली, तर आपल्याला काय वाटते, अचानक भीती वाटते. आणि त्या भीतीच्या वेळी आपले काय होतात, हार्ट रेट वाढतात. ओके, मग हार्ट रेट का वाढतात, की ज्यावेळी आपल्याला भीती वाटते एखाद्या गोष्टीची, ओके, त्यावेळी काय होतं, ॲड्रेनॅलिन रिलीज होतं बॉडीमध्ये ऑटोनॉमस नर्वस सिस्टीमकडून, ऑटोनॉमस नर्वस सिस्टीममधल्या सिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टीममधून. आणि ज्यावेळी आपण घाबरतो, भीती वाटते, त्यावेळी ॲड्रेनॅलिन रिलीज झाल्यामुळं आपला हार्ट रेट जो आहे तो काय होतो, वाढतो. त्याचबरोबर आपला काही वेळेला रेस्पिरेशनसुद्धा वाढतं, आपलं श्वासोच्छ्वास वाढतो आपला.
ओके, बिकॉज ऑफ रिलीज ऑफ ॲड्रिनलिन. किंवा चालता चालता समोरून अचानक साप आपल्या पायावरून गेला समजा, तर काय होतं, आपले हार्ट रेट अचानक वाढतात. का? बिकॉज जेव्हा जेव्हा आपण घाबरण्याच्या कंडिशनमध्ये जातो, घाबरतो, तेव्हा काय होतं, तर आपले हार्ट रेट जे आहेत ते काय होतात, वाढतात. ओके, इन्क्रीज होतात ड्यू टू रिलीज ऑफ ॲड्रिनलिन. ओके, आणि राग येतो तेव्हा काय होतं, राग आल्यामुळं आपण पूर्ण बॉडी, त्यावेळी आपल्या बॉडीमध्ये काय सिक्रेट होतं, तर डोपामाइन सिक्रेट होतं. आपल्या बॉडीमध्ये काय होतं, डोपामाइन सिक्रेट होतं. ओके, पण आता सध्या आपण ॲड्रिनलिनच्या रिलेटेड बघत आहोत. ओके, आता आपण कशाबद्दल बघतोय, तर आपण सध्या आता ॲड्रिनलिनच्या रिलेटेड काय करत आहोत, बघत आहोत. ओके, सो जेव्हा जेव्हा भीती वाटते आपल्याला, तेव्हा जेव्हा बॉडीमध्ये ॲड्रिनलिन रिलीज होतं, आणि ॲड्रिनलिन हे काय करतं, आपला हार्ट रेट असेल किंवा रेस्पिरेशन रेट आहे त्याला काय करतं, वाढवतं. ओके, सो इन्क्रीज इन हार्ट रेट, इन्क्रीज फोर्स ऑफ कॉन्ट्रॅक्शन ऑफ हार्ट. ओके, त्याचबरोबर ते काय करतं, आपलं हार्ट रेट जो आहे त्याला वाढवतं. त्याचबरोबर काय करतं, तर आपलं जे फोर्स ऑफ कॉन्ट्रॅक्शन आहे त्यालासुद्धा काय करतं, ते इन्क्रीज करतं. ओके, देन नेक्स्ट इज इट कॉजेस इन्क्रीज इन फोर्स ऑफ कॉन्ट्रॅक्शन, पंपिंग वाढतं हार्टचं आपल्या. देन इन्क्रीज टिश्यू परफ्युजन. ओके, देन इफ ॲड्रेनर्जिक ड्रग्स ॲक्ट ऑन अल्फा अगोनिस्ट. ओके, रिसेप्टर आहेत अल्फा, बीटा, गॅमा, त्यातल्या अल्फा अगोनिस्ट रिसेप्टरवर जर ॲड्रेनलिन जाऊन ॲक्ट झालं तर ते काय करतं, व्हॅसो कन्स्ट्रिक्शन करतं, म्हणजे ब्लड वेसलला कन्स्ट्रिक्ट करतं. देन बीटा अगोनिस्टवर जाऊन ॲक्ट झालं तर व्हॅसो डायलेशन करतं. ओके, म्हणजे त्या प्रकारचे ड्रग्स तसे आपल्याला सिंथेसाईज करावे लागतात. देन बीटा 2 अगोनिस्टवर जाऊन ॲक्ट झालं तर ब्रॉन्काय डायलेशन करतं रेस्पिरेटरी सिस्टीममधलं. ओके, देन इट इनिबिट द नॉर ॲड्रेनलिन रिलीज, दिस इज कॉल्ड ॲज ऑटो इनिबिटरी फीडबॅक मेकॅनिझम. ओके, आणि तो पुन्हा हार्ट रेट नॉर्मल करण्यासाठी आपल्याला काय रिलीज करावं लागतं, तर आपल्याला नॉर ॲड्रेनलिन रिलीज करावं लागतं. ॲड्रेनलिनचे जे इफेक्ट आहेत त्याच्या अपोजिट नॉर ॲड्रेनलिनचे इफेक्ट आहे. देन व्हॉट इज द इंडिकेशन ऑफ ॲड्रेनर्जिक ड्रग्स. इंडिकेशन म्हणजे काय, तर कोणत्या कंडिशनला आपण हे ॲड्रेनर्जिक ड्रग्स यूज करू शकतो. सो ते इट इज यूज टू ट्रीट हार्ट ब्लॉक. हार्टमध्ये काही ब्लॉकेज असतील तर व्यवस्थित आपलं ब्लड जे आहे ते हार्ट वॉलमधून ब्लड वेसलमधून पास करण्यासाठी आपण ते यूज करू शकतो. देन ट्रीटमेंट ऑफ अस्थमा. ओके, कारण हे रेस्पिरेटरी सिस्टीमवरती जाऊन ॲक्ट होते. सो अस्थमाच्या ट्रीटमेंटमध्ये ब्रॉन्कोडायलेशन करण्यासाठी आणि रेस्पिरेशन सुरळीत चालण्यासाठी आपण वापरू शकतो. फॉर एक्झाम्पल साल्ब्युटामॉल हा जो ॲड्रेनर्जिक ड्रग्ज आहे तो आपण काय करू शकतो, यूज करू शकतो. देन हायपरटेन्शन अँड कार्डिओजेनिक शॉक. हायपरटेन्शनमध्ये आणि कार्डिओजेनिक शॉकमध्ये आपण यूज करू शकते. देन यूज फॉर प्रोलॉंगेशन ऑफ लोकल ॲनेस्थेटिक ॲक्शन बाय व्हॅसोकन्स्ट्रिक्शन. ओके, लोकल ॲनेस्थेशिया, जनरल ॲनेस्थेशिया आपण बघितला पूर्ण बॉडीसाठी दिला जातो. आता लोकल ॲनेस्थेशिया काय केला जातो, तर पर्टिक्युलरली एखाद्या कुठल्या तरी एरियासाठी लोकल ॲनेस्थेशिया काय केला जातो, दिला जातो. ओके, मग आता हा लोकल ॲनेस्थेशिया जर प्रोलॉंग टाईमसाठी म्हणजे त्याचा इफेक्ट जास्त काळ राहावा असं आपल्याला वाटत असेल तर त्या लोकल ॲनेस्थेशियासोबत मिक्स म्हणून काय दिलं जातं, तर ॲड्रेनलिन दिली जातं. ओके, ॲड्रेनलिन काय करतं, तर काही वेळेला व्हॅसो कन्स्ट्रिक्शन म्हणून काम करतं. सो व्हॅसो कन्स्ट्रिक्ट केल्यामुळं काय होतं, तिथला त्या एरियातला ब्लड फ्लो आहे तो ब्लड वेसल कन्स्ट्रिक्ट होतात, त्याच्यामुळे तिथला ब्लड फ्लो रिड्यूस होतो आणि ते ड्रग जो आहे आपला लोकल ॲनेस्थेशिया तो तिथल्या लोकल एरियावरती जास्त काळ तसाच राहतो. ओके, देन इट इज ऑल्सो यूज टू कंट्रोल लोकल ब्लिडिंग. फॉर एक्झाम्पल ॲड्रेनलिन. लोकल ब्लिडिंग म्हणजे काय, तुमच्या हाताला समजा खरचटलं. ओके, तर त्या खरचटल्यामुळं पर्टिक्युलर थोड्याशा एरियातून ब्लिडिंग जास्त होत असेल, रक्त जास्त येत असेल तर आपण काय करू शकतो, तिथे ॲड्रेनलिन देऊ शकतो. सो ॲड्रेनलिन व्हॅसो कन्स्ट्रिक्शन करेल, ब्लड वेसलला कन्स्ट्रिक्ट करेल. ओके, नॅरो करेल आणि त्याच्यामुळं ब्लड जास्त प्रमाणात बाहेर येणार नाही. सो ब्लिडिंग कंट्रोल होईल. देन ॲज अ नेझल डिकंजेशन. नेझल डिकंजेशन म्हणजे काय, ज्याला आपण नोज चोकअप म्हणतो किंवा नाक चोंदणं, पर्टिक्युलरली ड्युरिंग रनिंग नोज किंवा रायनायसिस, सर्दीच्या वेळेला. ओके, सो ते डिकंजेशन रिलीज करून आपण ते करू शकतो. सो एक्झाम्पल इज ऑक्सिमिथोलिन. देन इनिबिशन ऑफ युटेराईन कॉन्ट्रॅक्शन. ओके, युटेरसचं कॉन्ट्रॅक्शन इनिबिट करण्यासाठी ओके आपण कुठला ड्रग वापरू शकतो, निलिड्रीन. सो युटेरसचं कॉन्ट्रॅक्शन कधी इनिबिट करणं गरजेचं असतं, ड्युरिंग द प्रेग्नन्सी. युटेरस काय झाला पाहिजे, रिलॅक्स झाला पाहिजे, सो बेबी कॅन इझिली एक्सपेल आउट. ओके, सो ते युटेरसचं कॉन्ट्रॅक्शन इनिबिशन करण्यासाठी आपण निलिड्रीन हा ॲड्रेनर्जिक ड्रग्स यूज करू शकतो. सो दीज आर द सम इंडिकेशन्स की कोणकोणत्या कंडिशन
डेफिनेशनला आपण ॲड्रेनर्जिक ड्रग्ज यूज करू शकतो. देन दिस ॲड्रेनर्जिक ड्रग्ज आर ऑल्सो कॉल्ड एज सिम्पॅथोमायमॅटिक्स. का? कारण ते सिम्पॅथेटिक सिस्टीम, नर्वस सिस्टीमसारखी ॲक्टिव्हिटी दाखवतात म्हणून सिम्पॅथोमायमॅटिक्स. देन इट इज ऑल्सो कॉल्ड एज ॲड्रिनोमायमॅटिक्स, कारण ते ॲड्रिनॅलिनसारखी ॲक्टिव्हिटी दाखवतात, ॲड्रिनॅलिनला फॉलो करतात, मिमिक करतात त्याला, म्हणून ॲड्रिनोमायमॅटिक. देन ॲड्रिनर्जिक स्टिम्युलंट, ॲड्रिनर्जिक सिस्टीमला, नर्वस सिस्टीमला ते स्टिम्युलेट करतात म्हणून त्यांना दुसरं नाव काय आणखी, ॲड्रिनर्जिक स्टिम्युलंट. ओके. सो एक्झामला तुम्हाला काहीही विचारू शकतात, डिफाईन ॲड्रिनर्जिक ड्रग विचारू शकतात किंवा डिफाईन सिम्पॅथोमायमॅटिक्स विचारू शकतात. फरक तुम्हाला खूप लक्षात ठेवायचा आहे, कारण सिम्पॅथोमायमॅटिक्स आहेत, सिम्पॅथोलायटिक्स आहेत. ओके. सो दोघांमध्ये डिफरन्स आहे. सिम्पॅथोमायमॅटिक्स विचारू शकतात, और डिफाईन ॲड्रिनोमायमॅटिक्स, और डिफाईन ॲड्रिनर्जिक स्टिम्युलंट. सगळ्यांची डेफिनेशन काय आहे, एकच आहे. ओके. सो लेट सी द डेफिनेशन ऑफ ॲड्रिनर्जिक ड्रग्स और सिम्पॅथोमायमॅटिक्स. द ड्रग दॅट मिमिक ॲक्शन ऑब्टेन ॲज अ रिझल्ट ऑफ स्टिम्युलेशन ऑफ सिम्पॅथेटिक और ॲड्रिनर्जिक नर्व. ओके. असे ड्रग की जे काय करतात, मिमिक करतात, सिमिलर ॲक्शन प्रोड्यूस करतात. कोणासारखी, एकतर सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीमसारखी किंवा ॲड्रिनर्जिक नर्वस सिस्टीमसारखी, त्याला काय म्हटलं जातं, ॲड्रिनर्जिक ड्रग्स म्हटलं जातं, और सिम्पॅथोमायमॅटिक्स म्हणतात किंवा ॲड्रिनोमायमॅटिक्स म्हणतात किंवा ॲड्रिनर्जिक स्टिम्युलंट म्हणतात. ओके. ही झाली पहिली डेफिनेशन. दुसरी डेफिनेशन काय आहे, द ड्रग दॅट प्रोड्यूस फार्माकोलॉजिकल इफेक्ट. असे ड्रग की जे काय करतात, फार्माकोलॉजिकल इफेक्ट प्रोड्यूस करतात. कोणासारखा, तर ॲड्रिनॅलिन अँड नॉर ॲड्रिनॅलिन. ॲड्रिनॅलिन आणि नॉर ॲड्रिनॅलिनसारखा फार्माकोलॉजिकल इफेक्ट जे ड्रग प्रोड्यूस करतात, किंवा ड्रग विच ब्रिंग अबाउट स्टिम्युलेशन ऑफ ॲड्रिनर्जिक नर्व, किंवा जे ड्रग काय करतात, स्टिम्युलेट करतात कोणाला, ॲड्रिनर्जिक नर्वला, त्या ड्रगना काय म्हटलं जातं, ॲड्रिनर्जिक ड्रग किंवा सिम्पॅथोमायमॅटिक्स म्हटलं जातं. त्या ड्रगना ॲड्रिनर्जिक ड्रग किंवा सिम्पॅथोमायमॅटिक्स म्हटलं जातं. ओके. So define adrenergic drug or define sympathomimetics. What is the definition? First definition is that drugs that mimic the action obtained as a result of stimulation of sympathetic or adrenergic nerve are called as adrenergic drugs or adrenergic stimulant or sympathomimetics. Then second definition, the drugs that produce pharmacological effects like adrenaline or noradrenaline or drug which stimulate adrenergic nerve are called as adrenergic drugs or sympathomimetics or adrenomimetics or adrenergic stimulants. Okay, so this is the definition of adrenergic drugs, sympathomimetics or adrenomimetics or adrenergic stimulant. Okay, then let's see the classifications. Okay, so what is the classifications of adrenergic drugs? Adrenergic drugs classification काय आहे बघूया. So adrenergic drugs can be classified on their chemical structure and pharmacological actions. Okay, so adrenergic drugs are classified by 3 methods. In exam you need to write down all these 3 methods. ओके, एक्झाममध्ये तिन्ही मेथड्स तुम्हाला लिहायच्या आहेत. पहिली आहे ती केमिकल मेथडने, त्याच्यात 3 प्रकारे क्लासिफाईड केलं जातं. दुसरी आहे फार्माकोलॉजिकल ॲक्शननुसार, की ज्याच्यामध्ये पुन्हा 7 प्रकारे क्लासिफाईड केलं जातं. आणि तिसरी आहे ती ड्युरेशन टाईप्स ऑफ ॲड्रेनर्जिक ड्रग, त्याच्यामध्ये पुन्हा 3 प्रकारे क्लासिफाईड केलं जातं. सो असे 13 क्लास तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत ॲड्रेनर्जिक ड्रग्ससाठी. कोणकोणते क्लास आहेत ते आय थिंक तुम्ही 2 लिहिलात तरी सफिशियंट आहे. पहिले 2 जे आहेत ते 3 वाले आणि 7 वाले, ते पुढचे मिक्स टाईप ॲड्रेनर्जिक आहेत ते लिहायची काही गरज नाही आहे. ओके, सो क्लासिफाईड ॲड्रेनर्जिक ड्रग फर्स्ट इज अकॉर्डिंग टू केमिकल स्ट्रक्चर. दे आर क्लासिफाईड इन टू 3 class. One is the catecholamines, another is the non-catecholamines, and third one is the imidazoline derivative. Catecholamine, non-catecholamine and imidazoline derivative. Catecholamine means what? Which consist of catechol nucleus in their structure, की त्यांच्या स्ट्रक्चरमध्ये काय असलं पाहिजे तर कॅटेकोल न्यूक्लियस असलं पाहिजे. देन नॉन कॅटेकोलामाइन म्हणजे काय, की ज्यांच्या स्ट्रक्चरमध्ये कॅटेकोल न्यूक्लियस अब्सेंट असतं. आणि तिसरं आहे ते इमिडाझोलिन डेरिव्हेटिव्ह, की ज्यांच्या स्ट्रक्चरमध्ये काय असणार, इमिडाझोलिन रिंग प्रेझेंट असणार. ओके, सो लेट्स सी द फर्स्ट क्लास, दॅट इज कॅटेकोलामाइन्स. एक्झाम्पल इज ॲड्रेनालिन, नॉर ॲड्रेनालिन अँड आयसोप्रेनालिन.
ओके, कॅटाकोलामाइनचे एक्झाम्पल काय आहेत? ॲड्रिनॅलिन, नॉर ॲड्रिनॅलिन अँड आयसोप्रेनॅलिन. देन सेकंड, नॉन कॅटाकोलामाइन्स एक्झाम्पल इज फिनालेफ्रिन, साल्बुटॅमॉल, टर्बिटॅलिन, इफिड्रिन अँड सुडोइफिड्रिन. ओके, नॉन कॅटाकोलामाइनचे एक्झाम्पल काय नाही? फिनालेफ्रिन, साल्बुटॅमॉल, टर्बिटॅलिन, इफिड्रिन अँड सुडोइफिड्रिन. So these are the example of non-catecholamines. Then third one is the imidazoline derivative. Imidazoline derivative example is nafazoline and tetrahydrozolium. Nafazoline and tetrahydrozolium. Nafazoline and tetrahydrozolium. Imidazoline derivative, nafazoline and tetrahydrozolium. Okay, then another classification, pharmacological classification, in that they are classified into 7 classes. Okay, in that first class is a vasoconstrictor, okay, which increase the blood pressure. Second class is the cardiac stimulant. Third class, CNS stimulant. Fourth one, smooth muscle relaxant. Fifth class, drug used in allergic reaction. Sixth, local vasoconstrictor or nasal decongestant. Then last one is the anorectis. Last one is the anorectis. Okay, so first class is a vasoconstrictor, which vasoconstrictor means what? Which increase the blood pressures. Okay, so example of vasoconstrictor is noradrenaline. Noradrenaline is also called as norepinephrine, and adrenaline is also called as epinephrine. So vasoconstrictor example is noradrenaline or norepinephrine, dopamine and ephedrine. Then second class is the cardiac stimulant. Example is dopamine, adrenaline, or it is adrenaline is also called as epinephrine and isoprenaline. So cardiac stimulant example is dopamine, adrenaline and isoprenaline. Then CNS stimulant, that is central nervous system stimulant drug, example is amphetamines. Okay, CNS स्टिम्युलंटचं एक्झाम्पल काय आहे? तर ॲम्फेटामाइन्स. देन ड्रग स्मूथ मसल रिलॅक्झंट, स्मूथ मसल स्पाझम आला असेल, कॉन्ट्रॅक्शन जास्त झालं असेल मसेलचं, तर त्याच्यासाठी वापरण्यात येणारे ॲड्रिनॅलिन, आयसोप्रिनॅलिन अँड साल्बुटॅमॉल. ओके, सो स्मूथ मसल रिलॅक्झंट एक्झाम्पल इज ॲड्रिनॅलिन, आयसोप्रिनॅलिन अँड साल्बुटॅमॉल. देन ड्रग यूज इन ॲलर्जिक रिॲक्शन. ॲलर्जिक रिॲक्शनमध्ये कोणते ड्रग यूज केले जातात? तर एक्झाम्पल इज इफिड्रिन. इफिड्रिन कुठे यूज केला जातो? ॲड्रिनर्जिक ॲज अ यूज इन ॲलर्जिक रिॲक्शन. देन लोकल व्हॅसोकन्स्ट्रिक्टर और नेझल डिकंजेस्टंट. लोकल व्हॅसोकन्स्ट्रिक्टर म्हणजे काय? पर्टिक्युलरली त्या ॲनास्थेशियासोबत किंवा पर्टिक्युलरली एखाद्या लोकल एरियाचं व्हॅसोकन्स्ट्रिक्शन करण्यासाठी जे ड्रग यूज केले जातात त्याला म्हटलं जातं लोकल व्हॅसोकन्स्ट्रिक्टर. एक्झाम्पल इज फिनालेफिनेफ्रिन अँड सुडोइफिड्रिन. ओके, आता जे फिनालेफिनेफ्रिन आहे त्याला नेझल डिकंजेस्टंट म्हटलं जातं. तुम्ही जर पर्टिक्युलरली जर एखादी रायनासिस किंवा सर्दीवरचं एखादा गोळी घेतलीत किंवा जर तुम्ही ते इनेलर बघितलात, ओके, ऑट्रिविन वगैरे, तर ऑट्रिविनमध्ये काय असतं? फिनालेफिनेफ्रिन प्रेझेंट असतं बिकॉज इट इज नेझल डिकंजेस्टंट अँड फिनालेफिनेफ्रिन इज अ ॲड्रिनर्जिक ड्रग्स. अँड देन लास्ट क्लास इज द ॲनोरेक्टिक्स. एक्झाम्पल इज ॲम्फेटामाइन अँड फिनेटामाइन. ओके, ॲम्फेटामाइन अँड फिनेटामाइन. Amphetamine and phenetamides. Okay, then next classification is the first class is the direct acting, second is the indirect acting, and third one is the mixed type adrenergic drug. So what is meant by direct acting adrenergic drug? So these directly act on receptor to extend their action. हे ड्रग्स काय करतात की जर आपण घेतले तर ते काय होतात? डायरेक्टली जाऊन काय होतात? रिसेप्टरवर जाऊन ॲक्ट होतात आणि रिसेप्टरला स्टिम्युलेट करून ते काय करतात? आपले ॲक्शन प्रोड्यूस करतात. देन इनडायरेक्ट ॲक्टिंग मीन्स वॉट? दिस ड्रग रिलीज ॲड्रिनॅलिन ऑर नॉर ॲड्रिनॅलिन टू इलिक्ट ॲड्रिनर्जिक ॲक्शन. आता डायरेक्ट ॲक्टिंग काय करत होते? तर रिसेप्टरवर जाऊन डिरेक्टली ॲक्ट होत होते आणि आपली ॲक्शन दाखवत होते. पण इनडायरेक्ट ॲक्टिंग काय करतात? हे रिसेप्टरवर जाऊन ॲक्ट होत नाहीत. ते काय करतात? ॲड्रिनॅलिन आणि नॉर ॲड्रिनॅलिन ह्याचं काय करतात? रिलीज करतात. सिम्पॅथेटिक सिस्टीमला भाग पाडतात ॲड्रिनॅलिन आणि नॉर ॲड्रिनॅलिन रिलीज करायला आणि त्याच्यामुळे त्या ड्रगची ॲक्शन प्रोड्यूस होते. देन मिक्स टाईप काय करतात? दिस ड्रग आज प्रोड्यूस ॲड्रिनर्जिक ॲक्शन बाय बोथ मेकॅनिझम. मिक्स टाईप काय करू शकतात? ते मे बी रिसेप्टरला जाऊन स्टिम्युलेट करू शकतात, त्याच्यावरती जाऊन ॲक्ट होऊन आपली ॲक्शन दाखवतात, किंवा काही वेळेला काय करतात? डिरेक्टली ॲड्रिनॅलिन आणि नॉर ॲड्रिनॅलिनचं रिलीज बॉडीमध्ये करतात आणि त्याच्याद्वारे आपली ॲक्शन दाखवतात. ओके, सो फर्स्ट इज द डायरेक्ट ॲक्टिंग. सो डायरेक्ट ॲक्टिंग आर द
drugs which directly act on the receptor to exert their action. Example is adrenaline and noradrenaline. Then second is the indirect acting. Indirect acting are the drug release adrenaline and noradrenaline to elicit adrenergic actions. Example is amphetamine. Then mixed type, this drug produce their action by both mechanism, direct as well as indirect mechanism. So example is इफिड्रिन. त्याचा एक्झाम्पल काय आहे? इफिड्रिन हे त्याचं काय आहे? एक्झाम्पल आहे. ओके. So this is the classification. What is the classification of this adrenergic drug? Adrenergic drugs are classified as first into catecholamines, second non-catecholamines, okay, and third class is the imidazoline derivative. Then in second classification, it is classified as vasoconstrictor, cardiac stimulant, then CNS stimulant, smooth muscle relaxant, drug used in allergic condition, local vasoconstrictor or nasal decongestant, and anorectis. Then in another types, they are classified as direct acting, indirect acting, and mixed type of adrenergic drugs. Okay, so this is the classification and definition of adrenergic drug. Then let's see the first compound from this class, that is adrenergic drugs. It is the adrenaline. पहिलं कंपाऊंड कोणता यातलं? ॲड्रिनॅलिन. ऑर दिस ॲड्रिनॅलिन इज ऑल्सो कॉल्ड ॲज इफिनेफ्रिन. ॲड्रिनॅलिनलाच दुसरं नाव काय आहे तर इफिनेफ्रिन हे ॲड्रिनॅलिनला दुसरं नाव आहे. ओके. सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ ॲड्रिनॅलिन. स्ट्रक्चरमध्ये काय काय आहे तर एक बेन्झेन रिंग आहे. ओके. तिला मी नंबरिंग दिले 1 2 3 4 5 6. ओके. आणि या नंबरिंगमध्ये जर आपण बघितलं तर तिसऱ्या आणि चौथ्या पोझिशनला काय आहे तर OH ग्रुप. ओके. आणि OH ग्रुप जर सबस्टिट्युएंट असेल तर त्याला आपण हायड्रॉक्सी ग्रुप म्हणतो, आणि जर पॅरेंट ग्रुप असेल किंवा मेन ग्रुप असेल तर त्याला आपण अल्कोहोल म्हणतो. इथे तो सबस्टिट्युएंट आहे, सो आपण त्याला काय म्हणणार? हायड्रॉक्सी ग्रुप म्हणणार. म्हणजे या रिंगचं नाव काय झालं? आयुपॅक नेम देताना बेन्झिनला आपण फिनाइल रिंग म्हणतो, फिनाइल रिंग. आणि तिच्या तिसऱ्या आणि चौथ्या पोझिशनला हायड्रॉक्सी ग्रुप आहेत, म्हणजे 2 हायड्रॉक्सी ग्रुप आहेत. सो 3,4 डायहायड्रॉक्सी फिनाइल असं आपण तिला म्हणू शकतो. काय म्हणू शकतो? 3,4 डायहायड्रॉक्सी फिनाइल असं आपण तिला काय करू शकतो? म्हणू शकतो. आता हिला सबस्टिट्युएंट कोणते आहेत तर पहिल्या पोझिशनला काय झालेलं आहे? एक इथेनॉल रिंग आहे. इथेनॉल रिंग का म्हटले तर CH2 आहे, आणि या CHला OH ग्रुप अटॅच झालेला आहे, म्हणजे ती काय झाली? इथेनॉल झाली. आणि इथं पुढे काय आहे तर मिथाइल अमायनो आहे. सेकंड पोझिशनला अल्कोहोलच्या इथेनॉलच्या काय आहे? 2 मिथाइल अमायनो ग्रुप अटॅच झालेला आहे. सो ही रिंगचा आयुपॅक नेम काय झालं? 2 मिथाइल अमायनो इथेनॉल. ओके. 2 मिथाइल अमायनो इथेनॉल. आणि ही 2 मिथाइल अमायनो इथेनॉल कोणाची सबस्टिट्युएंट आहे तर 3,4 डायहायड्रॉक्सी फिनाइल. हे 3,4 डायहायड्रॉक्सी फिनाइलच्या कुठल्या पोझिशनला अटॅच झाली? ती पहिल्या. सो आयुपॅक नेम काय होणार आपल्या ॲड्रिनॅलिनचं? दिस इज द स्ट्रक्चर ऑफ ॲड्रिनॅलिन. ओके. ॲड्रिनॅलिनचं आपण ॲड्रिनॅलिनच्या गोष्टी बघतोय आपण. सो या ॲड्रिनॅलिन आहे. सो 1,3,4 डायहायड्रॉक्सी फिनाइल 2 मिथाइल अमायनो इथेनॉल. ओके. सो दिस इज द आयुपॅक नेम अँड स्ट्रक्चर ऑफ ॲड्रिनॅलिन. सो आता आपण पुढे जसं जाऊ तर त्याच्यामध्ये तुम्ही बघितलात तर स्ट्रक्चरल सिमिलॅरिटी तुम्हाला खूप दिसेल. ओके. आपल्याला आयसोप्रिनॅलिन बघायचं आहे, त्याच्यानंतर नॉर ॲड्रिनॅलिन बघायचं आहे. सो त्याच्यामध्ये स्ट्रक्चरल सिमिलॅरिटी काय आहे तर ॲड्रिनॅलिनमध्ये इथे आता 2 OH ग्रुप आहेत, तर आयसोप्रिनॅलिनमध्ये फक्त ह्यातला एक OH ग्रुप काढला की ते स्ट्रक्चर झालं आयसोप्रिनॅलिनचं. ओके. आणि समजा नॉर ॲड्रिनॅलिन धरलं तर सेम स्ट्रक्चर राहणार. इथे 2 मिथाइल अमायनोचं 2 डायमिथाइल अमायनो केलं, म्हणजे इथे NHCH3 आहे इकडे कोपऱ्यात, तिकडे NCH3CH, ते NHला 2 CH3 अटॅच केले म्हणून NCH3CH3 झालं की ते स्ट्रक्चर झालं नॉर ॲड्रिनॅलिनचं. सो एक स्ट्रक्चर झालं की तुम्हाला पुढची 3 ते 4 स्ट्रक्चर येतील, कारण त्याच्यामध्ये स्ट्रक्चरल सिमिलॅरिटी खूप आहे. सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ ॲड्रिनॅलिन. ॲड्रिनॅलिनलाच दुसरं नाव काय आहे? इफिनेफ्रिन. सो तुम्हाला एक्झामला विचारतील ड्रॉ द स्ट्रक्चर अँड गिव्ह द आयुपॅक नेम ऑफ ॲड्रिनॅलिन, किंवा विचारू शकतात ड्रॉ द स्ट्रक्चर अँड गिव्ह द आयुपॅक नेम ऑफ इफिनेफ्रिन. सो दोघांचंही हे एकच आहे. काय आहे आयुपॅक नेम? 1 इंटू ब्रॅकेट 3,4 डायहायड्रॉक्सी फिनाइल 2 मिथाइल अमायनो इथेनॉल. ओके. देन नेक्स्ट
what is the physical property? So this adrenaline is occur as a white or creamy white microcrystalline powder or granules. ओके, याचा कलर कसा असतो, एकतर व्हाईट असतो किंवा क्रीमी व्हाईट असतो आणि ते कोणत्या नेचरमध्ये अवेलेबल असतं, तर एकतर त्याच्या मायक्रोक्रिस्टलाइन पावडर फॉर्ममध्ये ते अवेलेबल असेल किंवा त्याचे ग्रॅन्युल्ससुद्धा काय असतात, अवेलेबल असतात. ओके, देन कोणताही ओडर नसतो त्याला, ते ओडरलेस आहे अँड स्लाइटली बिटर टेस्ट विथ नंबिंग टेस्ट. ओके, बिटर टेस्ट असते त्याला आणि नंबनेस असतो. ओके, म्हणजे जिभेवरती जेली लाईक ते काय करू शकतं, काही काळ राहतं. ओके, तसं त्याचा लेअर राहतो जिभेवरती आपलं टेस्ट केलं तर. ओके, देन इट इज सोल्युबिलिटी बघितलं तर वॉटरमध्ये स्लाइटली सोल्युबल आहे काही अंशी काही प्रमाणात. देन अल्कोहोलमध्ये प्रॅक्टिकली इनसोल्युबल आहे, अल्कोहोलमध्ये ते काय आहे, प्रॅक्टिकली इनसोल्युबल आहे. देन इट इज रेडिली सोल्युबल इन सोल्युशन ऑफ मिनरल ॲसिड अँड अल्कली हायड्रॉक्साईड. ओके, ते मिनरल ॲसिड जे आहे त्याच्यामध्ये आणि अल्कली हायड्रॉक्साईड सोल्युशन. मिनरल ॲसिड कोणती आहेत तर बाबा आता आपलं HCl आहे. ओके, हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे, ब्रोमिन वॉटर्स आहेत. ओके, किंवा सल्फ्युरिक ॲसिड आहे. ओके, त्याच्यामध्ये काय होतं, ते इझिली डिझॉल्व्ह होतात. ते इट इज लिव्हो रोटेटरी. ओके, काय हा लिव्हो रोटेशन आहे, याला डेक्स्ट्रो आणि लिव्हो असे दोन आयसोमर असतात, त्यातला हा लिव्हो रोटेटरी आहे. सो व्हॉट आर द फिजिकल प्रॉपर्टी ऑफ दिस ॲड्रेनालिन ऑर इफिनेफ्रिन? First, it occurs as a white or creamy white microcrystalline powders or granules. Then second, it is odorless and has slightly bitter numbing taste. Then third, it is very slightly soluble in water and practically insoluble in alcohol. Then fourth one, it is readily soluble in solution of mineral acid and alkali hydroxide. Then fifth one, it is levorotatory. हे कसं आहे, levorotatory आहे. ओके, देन व्हॉट आर द केमिकल प्रॉपर्टी ऑर आयडेंटिफिकेशन टेस्ट किंवा रिॲक्शन्स काय आहेत त्याच्या, तर इट गिव्ज इमरल्ड ग्रीन कलर विथ FeCl3 फेरिक क्लोराईड सोल्युशन. जर यातला आपण याच्यामध्ये फेरिक क्लोराईड सोल्युशन ॲड केलं, ओके, जर आपण ॲड्रेनालिन किंवा इफिनेफ्रिनमध्ये फेरिक क्लोराईड सोल्युशन ॲड केलं तर तो काय करतो, इमरल्ड ग्रीन कलर प्रोड्यूस करतो. ओके, सो ही आयडेंटिफिकेशन टेस्टसुद्धा त्याच्यासाठी होऊ शकते. Then what is the stability and storage condition? It is very very important from your exam point of view. So it can be oxidized by air or oxygen टू गेट पिंक और रेड कलर कॉम्प्लेक्स होते. ओके, जर स्टोअर करताना जर हा आपले जे ॲड्रेनालिन किंवा इफिनेफ्रिन जे आहे ते जर एअर किंवा ऑक्सिजनच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर त्याचं काय होतं, ऑक्सिडेशन होतं. आणि ऑक्सिडेशन झालं तर तो काय करतो, पिंक किंवा ग्रीन कलर रेड कलरची कॉम्प्लेक्स फॉर्म करतो, विच इज इनॲक्टिव्ह, म्हणजे ते तेवढं इफेक्टिव्ह नसतं. ओके, सो आपल्याला त्याला काय केलं पाहिजे, तर एअर आणि ऑक्सिजनपासून स्टोअर करताना प्रोटेक्ट केलं पाहिजे. इट डार्कन्स ऑन एक्सपोजर टू लाईट अँड एअर. त्याचबरोबर लाईट आणि एअरच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर ते डार्क होऊन जातं, डिकम्पोज होतं. सो आपला कंटेनर आहे तो टाईटली क्लोज असा लाईट रेझिस्टंट कंटेनर असला पाहिजे. So what is the stability and storage condition? It can be oxidized by air or oxygen to get pink or red color complex. It darkens on exposure to light and air, hence it is stored in tightly closed light resistant containers. Okay, then let's see the uses. Uses are also very very important for exam. So it relieve bronchial spasm in acute attack of asthma. अस्थमा म्हणजे काय, तर दमा जो आहे त्याच्यामध्ये काय होतं, ते आपले ब्रॉन्कायल जे आहेत त्या कन्स्ट्रिक्ट होतात. ओके, छोट्या होऊन जातात, नॅरो होतात आणि त्याच्यामुळं रेस्पिरेशन आपलं नीट होत नाही आणि त्याच्यामुळे दम लागतं. ओके, मग हे जे ड्रग्ज आहेत आपला ॲड्रेनालिन तो काय करतो, त्या ब्रॉन्क्युअल स्पाझम आहेत त्याचा ब्रॉन्क्युअलला रिलीव्ह करतो. ओके, देन इट यूज टू इन्क्रीज ब्लड प्रेशर इन ट्रीटमेंट ऑफ हायपोटेन्शन्स. ओके, हायपोटेन्शन्स म्हणजे काय, तर हार्ट रेट आणि हायपोटेन्शन कधी येतं, तर ज्यावेळी ब्लडचं पंपिंग जे आहे ते नीट होत नसेल तर त्यावेळी काय होतं, हायपोटेन्शन येतं. आणि आपला जो ॲड्रेनालिन किंवा ॲड्रेनर्जिक ड्रग्ज जे आहेत ते काय करतात, इट इन्क्रीज द फोर्स ऑफ कॉन्ट्रॅक्शन ऑफ हार्टचं फोर्स ऑफ कॉन्ट्रॅक्शन आणि पंपिंग काय करतात, इन्क्रीज करतात. ओके, त्याच्यामुळे हे हायपोटेन्शनमध्ये आपण याला यूज करू शकतो. देन intravenous administration of adrenaline is used to treat acute circular collapse or cardiac arrest. Intravenous administration of adrenaline म्हणजे काय, तर वेनमध्ये जसं सलाईन लावून एखादं गोष्ट दिली जाते तसंच ॲड्रेनालिनसुद्धा दिलं जातं. कधी, कार्डियाक अरेस्ट म्हणजे हार्ट पंपिंग करायचं किंवा हार्ट बीट जर थांबले असतील तुमचे तर त्याच्यामध्ये दिलं जातं. जर तुम्ही
पिक्चर मूवी बघितला असेल, हे बेबी मूवी. ओके, ते छोटं बाळ जे असतं ते बेबी, ते ज्यावेळी ते तिघंजणं अक्षय कुमार, रितेश देशमुख आणि फरदीन खान त्या बेबीला ज्यावेळी सोडून देतात पावसामध्ये, ओके, पावसामध्येच ठेवतात आणि त्यानंतर पुन्हा आणायला जातात, तेव्हा ते बेबीला पूर्णतः ताप भरलेला असतो त्या छोट्या बाळाला. ओके, आणि डॉक्टरकडे नेतात तेव्हा हार्टबीटसुद्धा तिच्या त्या लहान मुलाच्या जाणवत नसतात त्या बेबीच्या. मग ते डॉक्टर ते सीन जर तुम्ही बघितला असेल तर काय करतो, डॉक्टरच्या हातात एक इंजेक्शन्स असतं. ओके, एक छोटंसं, आणि ते इंजेक्शन तो काय करतो, त्या बेबीच्या डिरेक्टली हार्टजवळ इन्सर्ट करतो. ओके, डिरेक्टली हार्टजवळ, बाकी कुठे नाही, इंट्राव्हेनसली देत नाही किंवा बाकी कुठल्याही रूटने तो देत नाही, डिरेक्टली काय करतो, हार्टवरती इन्सर्ट करतो. ते इंजेक्शन म्हणजे काय असतं, तर ॲड्रेनालिन असतं. कार्डियक अरेस्टमध्ये डिरेक्टली अशा वेळी हार्टवरती डिरेक्टली हार्टमध्येच दिलं जातं. हार्टची आपली जी पोझिशन आहे तिथे ते इंजेक्शन इन्सर्ट केलं जातं. ओके, का तर त्याचा इफेक्ट खूप कसा आहे, क्विक आहे ॲड्रेनालिनचा इफेक्ट. ओके, सो ते हार्टचं लगेच पंपिंग स्टार्ट करतं. ओके, देन ट्रीटमेंट ऑफ ॲलर्जिक डिसऑर्डर्स. ओके, ॲम्फेटामाइन्स वगैरे जे आहेत ते ॲलर्जिक डिसऑर्डर्समध्ये सुद्धा काय केले जातात, यूज केले जातात. देन ट्रीटमेंट ऑफ सुपरफेशियल ब्लिडिंग ड्यू टू इट्स वॅसोकन्स्ट्रिक्शन इफेक्ट. सुपरफेशियल ब्लिडिंग म्हणजे काय, मागाशीच जसं सांगितलं, हातापायाला जर आपल्या कुठेतरी वरच्यावर लागलं असेल आणि ब्लिडिंग थांबत नसेल तर ॲड्रेनालिन काय करतं, वॅसोकन्स्ट्रिक्शन करतं आणि त्याच्यामुळे सुपरफेशियल ब्लिडिंगसाठी आपण त्याला ते देऊ शकतो. देन ॲडेड टू लोकल ॲनास्थेटिक टू प्रोलॉंग द ड्युरेशन ऑफ इफेक्ट. ॲनास्थेशिया जो आहे त्याचा इफेक्ट प्रोलॉंग करण्यासाठी, कारण हे ॲड्रेनालिन हे वॅसोकन्स्ट्रिक्टर आहे, सो त्याचा इफेक्ट प्रोलॉंग करण्यासाठी त्याच्यासोबत देऊ शकतो. देन अनदर यूज इट इज दॅट इट इज यूज ॲज इट हॅज द मिड्रियाटिक इफेक्ट. म्हणजे आपल्या ज्या डोळ्याच्या पिपुल्स आहेत त्याचा मिड्रियासिस करण्यासाठी याचा काय आहे, इफेक्ट आहे. सो युजेस, व्हॉट आर द युजेस? फर्स्ट यूज इज दॅट टू रिलीव्ह ब्रॉन्कायल स्पाझम इन ॲक्यूट अटॅक ऑफ अस्थमा. Okay, then second use, it is used to increase blood pressure in treatment of hypotensions. Okay, then in third, intravenous administration of adrenaline is used to treat acute circulatory collapse or cardiac arrest. Then in treatment of allergic disorders, then it is also used in treatment of superficial bleeding due to its vasoconstriction effect. Then next, it is added to local anesthetic to prolong the duration of effect. Then last use it is that it has midriatic effect. ओके, देन व्हॉट आर द फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन्स, कोणत्या फॉर्ममध्ये अवेलेबल असतं, तर हे एकतर सिंगल फॉर्ममध्ये अवेलेबल असतं, म्हणजे स्वतः इंडिव्हिज्युअल ॲड्रेनालिन किंवा ॲड्रेनालिन प्लस अदर ड्रग्स. ओके, ॲड्रेनालिन ॲट्रोपिन असे इंजेक्शन दिली जातात. सो ॲड्रेनालिन टार्टारेट इंजेक्शन फॉर्म्स असतो त्याचा. त्यानंतर आय ड्रॉप्स आहेत कारण मिड्रियाटिक इफेक्ट आहे, सोल्युशन्स आहेत. ओके, देन स्प्रे त्याचे अवेलेबल असतात. सो फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन्स काय आहेत, 4 आहेत. पहिलं ॲड्रेनालिन टार्टारेट इंजेक्शन, सेकंड ॲड्रेनालिन आय ड्रॉप्स, देन थर्ड वन ॲड्रेनालिन सोल्युशन, अँड फोर्थ वन ॲड्रेनालिन ॲट्रोपिन स्प्रे. ॲट्रोपिन ॲड्रेनालिन स्प्रे, ॲट्रोपिन ॲड्रेनालिन इंजेक्शन. हार्टवरती डिरेक्टली ॲट्रोपिन ॲड्रेनालिन काय केलं जातं, दिलं जातं. देन व्हॉट आर द ब्रँड नेम्स? ब्रँड नेम्स आर इनहेलंट्स अँड मेडिक्रीम. इनहेलंट्स अँड मेडिक्रेम, these are the brand names for this adrenaline. हे बघा, ॲड्रेनालिन इफिनेप्रिन ऑटो इंजेक्टर. ओके, हा डिरेक्टली इंट्रामस्क्युलर डोस आहे जो डिरेक्टली दिला जातो. ओके, सो दिस इज रिगार्डिंग द ॲड्रेनालिन. इन नेक्स्ट लेक्चर वी आर गोइंग टू सी रिमेनिंग कंपाऊंड्स. हे युनिट थोडंसं मोठं आहे. ओके, आणि समजायलासुद्धा थोडं कॉम्प्लेक्स आहे. सो आतापर्यंत आपण जे बघितलं, इंट्रोडक्शन ही तुम्हाला माहीत असावी म्हणून सांगितलेली आहे. काय इंट्रोडक्शनशिवाय ॲड्रेनर्जिक म्हणजे काय हेच तुम्हाला कळलं नाही तर पुढचे ड्रग्स शिकून काय उपयोग. सो हा जो क्वेश्चनचा आहे, डिफाईन ॲड्रेनर्जिक ड्रग्स, ह्या ज्या 2 डेफिनेशन्स आहेत त्या खूप इम्पॉर्टंट आहेत. क्लासिफिकेशन खूप इम्पॉर्टंट आहे. क्लासिफिकेशन फक्त तुम्ही 2 टाईपचं लिहा आहे. पहिले 3 टाईप, कॅटाकोलामाइन, नॉन कॅटाकोलामाइन, इमिडाझोलिन डेरिव्हेटिव्ह, आणि त्याच्यानंतर पुढचे 7 क्लास, वॅसोकन्स्ट्रिक्टर, कार्डियक स्टिम्युलंट, CNS स्टिम्युलंट, स्मूथ मसल रिलॅक्झंट, ड्रग यूज इन ॲलर्जिक कंडिशन्स, लोकल वॅसोकन्स्ट्रिक्टर अँड ॲनोरेक्टिक्स. हे पूर्ण क्लासिफिकेशन विचारलं तर तुम्ही लिहायचं आहे. त्याच्यानंतर स्ट्रक्चर आणि आयुपॅक नेम ऑफ ॲड्रेनालिन किंवा इफिनेफ्रिन हे सुद्धा एक्झाममध्ये खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या. त्यानंतर फिजिकल प्रॉपर्टी ॲड्रेनालिनच्या इम्पॉर्टंट आहे. स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन ॲड्रेनालिनची इम्पॉर्टंट आहे. आणि युजेस, स्टॅबिलिटी हे तर व्हेरी इम्पॉर्टंट आहेत फ्रॉम युअर एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. ओके, याच्यामध्ये काही कळलं नसेल तर मला सांगा, विचारा, आपण तुमचे डाऊट्स काय करूया,
क्लिअर करूया. ओके, थँक्यू सो मच.